या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रीट स्टाईल ब्रेड सँडविच रेसिपी कशी बनवायची हे बघणार आहोत। नमस्कार, मी आरती माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत करते। व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर का आतापर्यंत तुम्ही माझ्या या चॅनेलला सबस्क्राइब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या कमी वेळेत तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी व मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या या चॅनेलला सबस्क्राइब करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका। तर ही रेसिपी बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे। आपण त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता। सगळ्यात पहिल्यांदा 2 फ्रेश अंडी एका बाउल किंवा कपामध्ये फोडून घ्या। नंतर 2 कट केलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा कोथिंबीर, 1 ते 2 कप बारीक चिरलेला कांदा व चवीनुसार मीठ टाकून फोर्कच्या सहाय्याने चांगलं मिक्स करा। आपल्याला एक रिक्वेस्ट आहे की या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्किप न करता बघत रहा, म्हणजे ही रेसिपी तुम्हाला व्यवस्थित समजेल। आता एक पॅन गॅस स्टोव्हवर ठेवून मध्यम तापमानावर तापवा व त्यात 4 ब्रेड दोन्ही बाजूंनी भाजून घ्या। आता ब्रेड बाजूला काढून घ्या व पॅन मध्ये गरजेनुसार तेल टाकून पूर्ण पॅन मध्ये व्यवस्थित पसरवून घ्या। आता या पॅन मध्ये अंड्याचं मिश्रण ओतून पूर्ण पॅन मध्ये व्यवस्थित पसरवा। आता यामध्ये लगेच व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भाजलेले 2 ब्रेड ठेवून 5 मिनिटांपर्यंत कुक करा। आता ब्रेड खाली असलेले ऑमलेट व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पॅन मध्ये कट करून त्याची बाजू बदलून घ्या व ब्रेडच्या बाजूला आलेले ऑमलेट ब्रेडवर गुंडाळून घ्या। आता यावर टोमॅटो सॉस टाकून पसरवून घ्या व थोडंसं मोझरेला चीज टाकून यावर भाजलेलं दुसरे एक ब्रेड ठेवा व व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बाजू बदलून घ्या। आता आपली स्ट्रीट स्टाईल ब्रेड सँडविच रेसिपी खाण्यासाठी तयार आहे। तर अशी होती ही रेसिपी बनवण्याची सोपी पद्धत। तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा। तसेच या व्हिडिओला लाईक करून आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा व चॅनेलला सबस्क्राइब करायला विसरू नका। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्स फॉर वॉचिंग।